नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। इडली आणि डोसा म्हटलं की सगळ्यांची चव ही एकच असते, पण त्याचबरोबर जर वेगवेगळ्या चटण्या असेल तर आपल्याला ती चव अजून छान लागते। तर आज मी तुम्हाला दाखवते शेंगदाण्याची चटणी। आपण सुरुवात करूया शेंगदाण्याच्या कूटाने। आपण इथे घेतले शेंगदाण्याचं कूट 1 वाटी, त्यानंतर कोथिंबीर घेतली 1 वाटी, 2 पाकळ्या लसूण, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि मीठ चवीप्रमाणे आणि थोडंसं पाणी। आणि आता हे ग्राइंड करून घ्यायचंय। बघूया चटणी झाली आहे का। चटणी तयार आहे, आपण काढून घेऊया। शेंगदाण्याची चटणी तयार आहे। ही चटणी तुम्ही इडली आणि डोसा बरोबर तर खाऊ शकतात, पण डोसा नुसता केला आणि त्याच्यावर नुसती जर चटणी लावली तर तो एकदम चविष्ट लागतो। त्यामुळे ही करून बघायची आणि मला सांगायचं। आणि अशा छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायचं आहे।